ये इला ओंजळीत जग सार आप सुख सामील होती दिशा सपान साकळल पापनीच्या खाचरीत चढू दे त्याची नशा खिंडार पडू दे अंधार सरू दे उजेड पडू दे तुझा। आता सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ पाहिला तो एक किरण नगर जिल्ह्यामधलं एक शेतकऱ्याचं पोरग। आता पाठीमागं मी चॅनलवरती बरेच दोन चार व्हिडिओ टाकले की यूट्यूबर होया, शेतकऱ्याच्या पोरांनो यूट्यूबर या, व्हिडिओ बनवा, पैसे कमवा, अशा पद्धतीचे ते काही व्हिडिओ आहेत आणि यूट्यूबर पैसा आहे असे काही सांगणारे ते व्हिडिओ आहेत। तर तेच व्हिडिओ या किरणनं पाहिले आणि किरणनं पाहिल्याच्या नंतर त्याला वाटलं की आपण केलं पाहिजे। तसं त्याच्या पहिल्यापासूनच तो करत होता काही, परंतु या व्हिडिओतून त्याला आणखी करावं वाटलं आणि त्यानं ते चॅनल तयार केलं, व्हिडिओ बनवायला लागला। कुणीकडनं काय की त्यानं माझा नंबर घेतला आणि मला व्हॉट्सअपला त्याचा एक व्हिडिओ पाठवला। त्यानं ते व्हिडिओ पाठवल्यानंतर त्यानं सांगितलं की दादा या व्हिडिओत काही चुका असतील तर मला सांगा। आता मी सहसा असे आलेले जे काही मेसेज आहेत तर ते मेसेज चेक करतो आणि जेवढे होईल तेवढे चेक करायचा प्रयत्न करतो। तो व्हिडिओ मी पाहिला चॅनलवरती जाऊन, तिथं गेल्यानंतर पाहिल्यानंतर मला काहीतरी दोन चार गोष्टी जाणवल्या की यार म्हटलं हे या पोराला सांगितलं पाहिजे, गोष्टी थोड्याशा चुका आहेत हे सांगितलं पाहिजे। तर त्याचा तो व्हिडिओ पाहिला आणि त्याला मेसेज केला की दादा तू एक तुझा जो काय डोकं कटतं व्हिडिओमध्ये अर्धंच डोकं कटायला लागले, डोक्याच्या वर थोडी जागा ठेव जा जेणेकरून व्हिडिओ व्यवस्थित दिसल, चांगला दिसल, लोकांनाही पाहावं वाटेल। तर त्यानं सांगितलं की दादा माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे, ते स्टँड नाही, त्याच्यामुळं काय होतं तर ते कधी कधी होतं ते खालीवर होतं, कॅमेरा मोबाईल हालतो असं होतं। त्याला म्हटलं दादा एक ट्रायपॉड घे ना, स्टँड घे ना, आणि मी आत्ता व्हिडिओसुद्धा तयार केला की 700-800 रुपयात कमी पैशातलं ते स्टँड घे तू। त्यानं सांगितलं की दादा मी व्हिडिओ बनवतो आहे, घरच्याला हे काय आवडत नाही पण आणि घरचे याला बघितले तर पैसेही देणार नाहीत ह्या सगळ्या गोष्टीला, बजेट नाही, मग कसं काय घेणार स्टँड। तर त्याला हे बोलत असताना त्याने एक फोटो पाठवला मला की तो जो व्हिडिओ शूट करतो आहे कसा करतो आहे, बैलगाडी आहे, बैलगाडीला एक टिपरू बांधलेलं आहे, काठी म्हणता येईल आपल्या गावाकडं, काठी बांधलेली आहे, त्या काठीला वरती आडवा मोबाईल तो बांधतो आणि त्या मोबाईल बांधून तसा शूट करायचा प्रयत्न करतो। तुम्हाला कदाचित तो व्हिडिओमध्येसुद्धा दिसत असेल की तशा पद्धतीनं तो व्हिडिओ करतो। ते सगळं पाहिल्याच्यानंतर वाटलं अरे हे कष्टाळू पोरगं दिसतं आहे, प्रचंड कष्ट करायची ताकद किंवा तेवढी तयारी या पोराची आणि म्हणून याला हातभार केला पाहिजे। खरं तर ह्या सगळ्या गोष्टीकडे पाहिल्याच्या नंतर मला काही जुने दिवस आठवले की सुरुवातीला मी असं झाडाच्या एखाद्या खोडावरती फोन ठेवायचा, 5000 एक फोन माझ्याजवळ होता आणि 5000 फोनपासून सुरुवात केली होती। एखाद्या झाडाच्या खोडावर कुठंतरी ठेवायचा, जिथं जागा मिळाल तिथं ठेवायचा आणि शूट करायचं। एवढंच नाही तर त्या किरणनं जे स्टँड बनवलं आहे ना तसं स्टँड मीसुद्धा बनवलेलं होतं ज्यावेळेला आपलं रॉयल शेतकरी चॅनल सुरू झालं होतं। सुरुवातीला खूप अडचण यायची, स्टँड नव्हतं, त्याच्यामुळं असंच गावाकडनं काहीतरी जुगाड करायचं म्हणून एका काठीचं ते स्टँड मी बनवलेलं, त्याला तारानं बनवलेलं ते स्टँड मला आजही आठवतं आणि त्याच्यावर फोन ठेवून मी सुरुवातीचे काही व्हिडिओ शूट केलेले आहेत। आता ते तुम्ही जुने व्हिडिओ जर पाहिले तर लक्षात येईल। आणि ते किरणचा तो प्रयोग पाहिला आणि मला ते जुने दिवस आठवले की म्हणलं अरे नाही ह्या पोराला खरं तर साथ द्यायची गरज आहे, याला आधार देण्याची गरज आहे, त्याला घरातनं नाही सहकार्य होऊ शकत, त्याचं बजेट नाही ना, तर मग आपण एक काम करू, आपण रॉयल शेतकरी परिवाराच्या माध्यमातून त्याला एक स्टँड देऊ, एक ट्रायपॉड देऊ। आणि मग माझ्या मनात आलं, विचार झाला आणि मग किरणला मी तो एक ट्रायपॉड आता गिफ्ट दिला, ऑर्डर केला आहे, आता 2-4 दिवसात त्याच्याकडं तो पोहोचेलसुद्धा। हे माझं मोठेपण सांगायचं नाही पण त्या पोराकडं पाहिल्याच्या नंतर मला ताकद भेटली, मला ऊर्जा भेटली आणि ती बऱ्याच शेतकऱ्याच्या पोराला भेटावी याच्यासाठी हा व्हिडिओ आहे की बाबा हे पोरगं करत आहे, कष्ट आहे, खूप त्रास सहन करत आहे। आता इथं बघा ना, इथं फॅन चालू करावं तर त्याचा आवाज व्हिडिओत येतो, नाही करीत चालू करावं तर हे गरमायला लागतं आहे, घाम यायला लागतो आहे, पण हे सगळं असतानासुद्धा व्हिडिओ शूटच करावा लागतो किंवा म्हणजे त्रास आहे, कष्ट आहे यूट्यूबमध्ये। आणि किरणसारखं एक पोरगं आहे, बघा तुम्ही तो व्हिडिओ पुन्हा दाखवतो तुम्हाला, इतकं म्हणजे परिस्थितीशी तडजोड करते, परिस्थितीशी म्हणजे त्याला टाके टाकायचं काम करते परिस्थिती, मग ते त्याला म्हणता आलं असतं की बाबा माझ्याकडे ते स्टँड नाही, काय नाही, कसं काय चॅनल चालू करायचे, कसे पैसे कमवायचे, पण त्यानं असं म्हटलं नाही, त्यानं सुरुवात कशी केली, काठी बांधली, त्याला आडवा मोबाईल बांधला आहे आणि सुरुवात केली। मला वाटतं शून्यातनं पहिलं पाऊल पुढं टाकण्याची फार महत्त्वाची गरज असते आणि ती या किरणनं टाकलं आहे आणि त्याच्यासाठीच रॉयल शेतकरी परिवाराचं हे कर्तव्य म्हणून त्याला हा ट्रायपॉड गिफ्ट सप्रेम भेट म्हणून माझ्याकडनं देतो आहे। काय जास्त नाही, 1000 रुपयाचा ट्रायपॉड आहे, 2-4 दिवसात त्याच्यापर्यंत पोहोचेल, परंतु या लेकराला व्हिडिओ बनवायला ऊर्जा मिळेल
हे लेकरू जोमानं व्हिडिओ बनवेल, कदाचित उद्याच्याला मोठा स्टार झाला तर ओळख तरी ठेवलं बाबा गणेशदादानं आपल्याला एक सुरुवातीला ट्रायपॉड दिला होता। आणि किरण खरं तर माझी अशी अपेक्षा आहे की शेतकऱ्याच्या पोरांनं खूप मोठं व्हावं, तुझं चॅनल खूप मोठं व्हावं, त्याला खूप सपोर्ट भेटावा, चांगले व्हिडिओ तू बनवावेत, पैसा भरपूर कमावा, नाव प्रसिद्धी आणि दोन पैसे तुझ्या खिशात पडावेत। आणि करण भागा, तुझ्या या सगळ्या गोष्टीकडे पाहिल्याच्या नंतर मला विश्वास आहे की तू खूप मोठं खरं तर काहीतरी करून दाखवणार आहेस। तुझ्या कष्टाला सगळ्या गोष्टीला रॉयल शेतकरीकडनं खरंच सलाम आहे। कितीतरी पोरांना तुझ्या या व्हिडिओतून ऊर्जा आज मिळू शकते, त्यांना चॅनल तयार करायचं आहे पण कसं करायचं ह्या सगळ्या गोष्टी आणि हे सगळं पाहिल्याच्या नंतर त्यांना ऊर्जा मिळू शकते, प्रेरणा मिळू शकते। आणि त्याच्यासाठीच हा व्हिडिओ होता। भेटत राहूया अशाच व्हिडिओतून। जय जवान, जय किसान, जय हिंद।